हॅलो एव्हरीवन, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मिक्स व्हेजिटेबल सूपची रेसिपी। या रेसिपीमध्ये आपण 6 ते 8 महिन्यांसाठी मुलांना कसं देऊ शकतो, 8 ते 12 महिन्यांसाठी आणि मोठ्या मुलांना पण कसं देऊ शकतो हे सगळं बघणार आहे। खूप हेल्दी आणि न्यूट्रिएंट्सने भरपूर अशी रेसिपी आहे आणि मुलांच्या डाएटमध्ये भाज्या इन्क्लूड करण्याची खूप चांगली आणि सोपी पद्धत आहे। मुलांना सर्दी झाली असेल किंवा बरं नसेल किंवा नाक बंद असेल अशा वेळी मुलं जेवण करण्याचे आहे ते त्रास देत असतात आणि अशा वेळी त्यांना आपल्याला इझिली डायजेस्टेबल जे आहे फूड देण्याची गरज असते आणि त्यासाठी व्हेजिटेबल सूप जो आहे तो एक खूप चांगला ऑप्शन आहे। चला तर मग बघून घेऊया आपण व्हेजिटेबल सूपची रेसिपी। व्हेजिटेबल सूपसाठी आपण साहित्य बघून घेऊयात। बटाटे, कोबी, पालक, गाजर, ब्रोकली। इथे भाज्यांचा थोडा टेस्ट न्यूट्रलाइज करण्यासाठी टोमॅटो घेतला आहे आणि थोडंसं आलं आणि लसूण। तुमचं बाळ जर 10 महिन्यांच्या खाली असेल तर तुम्ही लसूण आणि आल्याचा वापर जो आहे तो टाळू शकता। नंतर मसाल्यांमध्ये बघूयात। इथे थोडीशी काळी मिरीची पावडर घेतली आहे, हळद आणि मीठ। इथे थोड्या प्रमाणात मी जिरं सुद्धा वापरणार आहे।